मला वेळ मिळाला. साफसफाई केली, नवीन पडदे कालच मागवले. बघा इथून एंट्री होते आणि हा अँगल बघा किती मस्त वाटतंय. नमस्ते. आपलं कोणता रूम बुक आहे आज? सिल्वर. किती माणसं आहेत? 4. आणि 3 दिवसाची बुकिंग आहे. हो. ओके, तर 4 माणसांसाठी 4 पापलेट थाली, 4 फिश थाली कॉम्प्लिमेंटरी जे आम्हाला अवेलेबल झालं ते आम्ही देतोय. त्यांनी बांगडा मागितला तर बांगडा दिलेला आहे आणि सोबत त्यांना थोडेफार जे पाहिजे ते आम्ही त्यांना दिलेलं आहे. मग 2 तवे ठेवलेत बघा. आणि भाकरी बघा फुगली. ओके, तर टोटल तू 4 थालीला किती भाकरी बनवणार आहेस? 4, 5, 6, 7 तरी बनवणार. बरोबर आहे, म्हणजे कधी एक्स्ट्रा लागले. मी तुम्हाला कॉन्सेप्ट काय सांगतो, जर तुम्हाला असं फिश थाली किंवा नॉनव्हेज थाली किंवा व्हेज थाली कोणती थाली असेल, जर तुम्ही आम्हाला अगोदर सांगितलात ना, तर तुम्ही जे ऑर्डर कराल ना ते 90% तुम्हाला मिळणार. 100% पण का सांगत नाही, मार्केट डिपेंड आहे सर्व. मार्केटवर असेल तर देणार. परवा पण गेस्ट आले होते पण त्यांच्यावेळी फिशच नव्हती. ओके, पावसामुळे गॅरंटी नाही, पावसामुळे कधी असू शकतात तर कधी नसू शकतात. तुम्ही आमच्याकडे राहायला येता तर मी 100% ट्राय करतो तुमच्या आवडीचं जेवण तुम्हाला मिळावं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आजच मला किंवा काल काहीतरी एक फोन आला होता की आम्ही तुमच्याकडे फक्त जेवायला येऊ शकतो का. आम्ही म्हणून स्टेवाल्यांसाठी एवढे एफर्ट्स का घेतो. मला खरं सांगतो, आमचा जास्त फायदा स्टेमधून निघतो, जेवणातून निघतो का काजल? हा मम्मी, मी प्रश्न काय विचारला, जेवणातून आम्हाला जास्त फायदा निघतो का? आता ही जी मच्छी आणली हीच मला 1000 रुपयाची पडली तिथे. त्यासोबतच आम्हाला स्टाफ लागतो, 1-2 स्टाफ लागतो. फूड हे आम्ही स्टेसाठी देतो. आता तुम्ही सांगा, आता पण जेवायला माणसं येणार होती, ऐकलात काय? आमच्यावरती एक्स्ट्रा होतं इथे काम, बरोबर आहे ना? सांगू, आमच्याकडे जर रात्रीचे पण 2-2, 3-3 स्टाफ असते ना, आवडीने दिलं असतं मी तुम्हाला पण जेवायला. निदान 2 तरी स्टाफ, जसे दिवसाला 2-3 स्टाफ आहेत ना, तसे रात्रीचे पण 2-3 हवे होते. मग ते आवडीने दिलं असतं. ते म्हणतील मग आम्ही दुपारी येऊ का? तुम्हाला एक सांगू काजल, दुपारी नाश्त्याचं आवरेपर्यंत 11-11:30 होतात. दुपारी नाश्त्याचं असतं आणि जर दुपारी हे आमचे रिझर्व प्लेयर जर आम्ही दुपारी वापरायला लागलो तर रात्री कोण काम करणार? म्हणून पहिलाच एक स्पष्ट सांगतोय, आउटसाइडरनी मला कॉल पण करू नका. मी तुम्हाला सरळ नाही बोलणार. जेवण नाही, स्टे असेल तर फूड. तुम्ही हे लक्षात घ्या की हे रेस्टॉरंट डिक्लेअर नाही केलं आम्ही काय होमस्टे राहण्यासाठी येत आहे ना, राहण्यासाठी येत आहे म्हणून तुम्हाला जेवण मिळतंय. कारण जर राहणाऱ्याला जेवण देणार नाही तो माणूस राहणार कसा? बुकिंग करू शकता. पावसात बुकिंग चालू आहे. बोंबील पण आहे, बांगडे पण आहे, पापलेट पण आहे, भाकरी पण आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो सॅलड वाढायचं काम सुरू आहे. आणि सोलकडे बघा ताजी कोथिंबीर आत्ताच टाकलेली आहे वरतून बघा. ओके, तर आता पूर्ण जेवण वाढतो. आणि हां, सोबतच तुम्हाला दाखवतो आता पण ह्या 4 जणांसाठी जेवण बनलेलं आहे. ही टीम तुमच्यासाठी काम करते. ओके, चला वाढायला घेऊ आता मी सर्व. भात झालेला आहे. भात कुठे आहे? चला आता सोलकढी तुम्हाला वाढून दाखवतो. सोलकढी पण बघा आता लोट्यामध्ये आम्ही देतो. तर सोलकढी रेडी आहे इकडे. आता सर्व व्यवस्थित वाढायला घेतो. सॅलड तर ताजरनी वाढलेलं आहे. मी सोलकढी घेते आतमध्ये. किती सोलकढी होते बघूया आपण. ही 1 झाली, ही 2 झाली, ही 3 झाली, ही 4 झाली. म्हणजे लागली तर एखादी दुसरी एक्स्ट्रा मिळू शकते, 1-2 एक्स्ट्रा होऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. रंग किती चांगला ना. ओके, तर सर्व फिश थाली आपली रेडी आहे बघा, एकदम गरम गरम. पापलेट बोंबील, पापलेट बांगडा आणि पापलेट बोंबील, कोळंबी मसाला, फिश करी, भाकरी, राईस, सोलकढी, सॅलड. चला या. आणि भाकरी कितवी चालू तुझी? 4 गेले ना. हो, 5, 6, 7, 8. ओके. तर माझा रोकडा तो हे बघा 3 प्लेट दही साबुदाण्यावाली या. तर सर्वांना नमस्ते. आत्ता प्रेझेंटली होमस्टेमध्ये किती बुकिंग आहे, किती आपल्याकडे माणसं आहेत आणि काय काय जेवण बनतं आहे ते तुम्हाला दाखवतो. कारण असं मी का दाखवतो आहे, रिसेंट बघूनसुद्धा आमच्याकडे बुकिंग आलेले आहेत की त्यांना आता समजतं आहे की आपलं होमस्टे चालूच आहे. आपण सांगितलं आहे ना चालू आहे, पण चालू आहे तर सर्व रूम पण बुक झालेले आहेत. हां, सर्व रूम बुक आहेत. उद्या माझ्याकडे 6 रूम बुकिंग आहेत. आज आपल्याकडे 3 रूम बुकिंग आहेत. नाही, उद्या 6 नाही, उद्या 7, 6 इकडचे 3 तिकडचे 4 असे 7 रूम बुकिंग आपले. 7 रूम उद्या बुकिंग आहे. आज आपल्याकडे प्रेझेंटली 3 रूम बुकिंग आहेत. गोल्डन सिल्वर तर नॉनस्टॉप 5 दिवस बुकिंग आहे आपले सर्व. ओके,
तर आजचं तुम्हाला जेवण दाखवतो, जेवणाची ऑर्डर दाखवतो काय आहे. तर आजच्या जेवणाची मध्ये पहिली ऑर्डर बघा, गोल्डन रूमने काय ऑर्डर दिली आहे, 3 मटन वडे थाली. 3 जण आहेत, ते 4 जण आहेत, एक लहान आहे. 3 मटन वडे थाली, 2 चिकनचे स्टार्टर, हे झालं त्यांचं लंच. त्याने डिनरमध्ये सांगितलं 3 पापलेट बांगडा थाली आणि 1 प्लेट बोंबील कुरकुरीत स्टार्टर. हे झालं गोल्डनची ऑर्डर. मग सिल्वरची ऑर्डर आहे 4 चिकन वडे थाली. ओके, मग 15 सोलकढी, 4 सोलवणी, 3 कोलंबी. हे सर्व बघा आजचं जेवण आहे. आता तुम्ही याला ऑफ सीझन म्हणायचं का तुम्ही याला ऑन सीझन म्हणायचं? हां, येस. तर आमच्याकडे कसं असं जेवण स्ट्रॉंग असेल तर आपल्याकडे असं जेवण बनत राहतं आणि बुकिंग होत राहते. जेवण बघून पण येतात माणसं. आणि हाच बेस्ट टायमिंग आहे, फ्रीली, विदाऊट आणि जास्त booking गर्दी. केलेली माणसं ना, अचानक आलेली माणसं. हा, कोणी आता गोल्डनने बुकिंग केली होती, हा. सिल्वरने अचानक केलेलं आहे. ते पण 3 दिवसाची स्टे, गोल्डनचे पण 2 दिवसाचे स्टे, खालचे जे येणार आहे त्यांचे 4 दिवसाचा स्टे आहे. पण आजच व्हिडिओ बघितला आणि आजच बुक केला असं पण झालंय ना. येस. आता तुम्हाला पण प्रेरित करण्यासाठी आता तुम्हाला मी मटण दाखवतो. जरा मटण दाखवता का आम्हाला? खाल्लं की काय मटण? टाकला पूर्ण दाखवा. काकी बोलले पूर्ण दाखवा. दाखवा. हे बघा, हे पण एकदम टेम्पटिंग होतं. इकडे मटण खाल ना तर दुसरीकडचं विसरायला खायचं. वा वा, हे बघा आत्ताच फ्रेश आणि ताजं मटण आणलेलं आहे मी. आणि ग्रेव्ही बनते बघा 3 जणांसाठी. 3 मटण वडे झाले, 3घांसाठी हे स्पेशली बनते मटण. ह्याच्यामागे मटणचा रस्सा बनतोय, इकडे भात, इथे त्यांना चिकनचं स्टार्टर पाहिजे बघा. हे बोनलेस आणलेलं आहे, बोनलेस. आणि सर्व हड्डी आमच्यासाठी ठेवली बघा, आम्हाला खायला. इकडे बोनलेस करून ठेवलेलं आहे. आणि इकडे वड्याची तयारी बघा, सर्व फ्रेश. सोलकढी झालेली आपली. हे सॅलेड. सोलकढी कुठे आहे? हां बघा, सोलकढी पण कालची संपून जाते. आणि ही फ्रेश बघा आता बनलेली सोलकढी. तर सर्व इकडे प्रिपरेशन होऊ द्या. आणि आता मी सर्व वाढून झालं की तुम्हाला दाखवतो. आता मी मम्मीला एक गिफ्ट देतो. तुला मी एक गिफ्ट आणलेलं आहे. गिफ्ट नंबर 1. काजल धर, तुला गिफ्ट. एका हातात पकडायचा, तोच हात पकडायचा, त्या हातातच पकडायचा. रेडी 3, 2. हलका काय वजन आहे? इतना भी कमजोर नहीं है. अरे मग 2 घे मग. आता थांब, आता बघूया. त्याच हातात हा, तिला माहिती आहे. हां, त्याच हातात आता सोडू. हाय वाय वाय. कमजोरी दिख गई. अरे देख ना, आता थांब, तिसरा. मैंने बोट पे पकड़ा था, बोट पे कैसे पकड़ेंगे? आता तिसरा, कमजोरी दिखली. अभी तो हम और कर रहा है. हे बघा 2.5 mm चे ही वायरचा मोठा बंडल 5. ओके, छोटा बंडल 4. आणि हे 300 मीटरचे 2 बंडल. हा आपला अर्धा. वायरीचे हे बंडल असतात ना, हे अशी पाकिटे असतात, ती मी आजच बघितली. हे मला अर्धा. वाटलं की वायरी म्हणजे असं गट्टा बिट्टा असेल. जरा तिकडे बस काजल, तुम्हाला एक सांगतो. इकडे बस ना. हा आपला अर्धा मटेरियल आहे. हे 11 बंडल आहे टोटल. असे 9 बंडल अजून येतात आहेत. होय. मग ह्या पूर्ण बंगल्याचं काम एवढ्या वायरिंगमध्ये होणार आहे. मग खाली वरती एवढे वायरी लागतात आहेत. ओके, तर असं पण आपलं रुटीन चालू की हे मॅनेज करता करता हे सुद्धा आपल्याला मॅनेज करायचं आहे. होय. आता पेंटिंग वर्क चालू आहे, त्यांच्यामध्ये पेंट थोडं कमी पडलं आहे, ते पण मला आणून द्यायचं आहे. मग असं रुटीन आपलं चालू आहे. ओके. आणि जे आता गेस्ट आलेले आहेत गोल्डन रूममध्ये त्यांना रत्नागिरी टूरसुद्धा आहे जेवण झाल्यावरती. पण जेव्हा तुम्ही जेवण देणार त्यानंतर आम्ही निघणार. ती झालं जेवण. ती टूर मी करणार ना. हो, तुला ड्रायव्हिंग येते? म्हणजे तू करणार. येस, मी करणार. येस. हा. आणि काजलला मी आवडीने हे घेतलेलं पिलो. पूर्ण जिथून घेतलं होतं त्या माझ्या तोंडाकडेच बघत होते. हे काय घेतलं? हे बघा, ह्याच्यावर झोपते ना तू? झोप. एक दिवशी आपल्या सर्व स्टाफला बसवूया जेवायला. हां, आपण वाढायचं. त्या दिवशी नऊवारी साडी नेसली आले पाहिजे तुम्ही. आपले 3 मटन थाली जर बनतात पण त्यांना स्टार्टरमध्ये 2 चिकन स्टार्टर हवे होते. आता इकडे बघा 2 चिकन स्टार्टर आपण वाढलेले आहेत. ह्याचं एक तुम्हाला सांगतो, हे टेंडर आहेत म्हणजे एकदम नरम ज्युसी आहेत. आणि मेन म्हणजे बोनलेस आहे, ह्याच्यात हड्डी नाही आहे बघा. असे चिकन स्टार्टर पण तुम्ही सुरुवातीला घेऊ शकता. म्हणजे हे स्टार्ट करत करत बाकी थाली जेवण तुम्हाला येतोय वरती. जाऊ द्या. आता हे मटण आपल्याला वाढायचं आहे. ओके, तिथे बघा हे गरम गरम आपले वडे पण रेडी आहेत आणि मटणचा रस्सा पण रेडी आहे. ओके, करा.
वाव, बघूनच बघा एकदम टेम्पटिंग वाटतंय बघा. मटण इकडे रेडी, मटणाचा रस्सा, मटणाचं कटलेट, वडे, भात. वा वा वा, हे बघा एकदम ऑथेंटिक कोकणी पद्धतीचं मटण थाली इकडे आपली रेडी आहे बघा. एकदम गरम गरम आहे बघा. पावसात गाडी बघा किती मस्त रेड रेड दिसते बघा. आणि रत्नागिरीचा सर्व परिसर बघा मस्त हिरवगार झालेला आहे. आणि हे मी आता कुठे आहे? मी आता थिबा पॅलेसला आहे. थिबा पॅलेस किती मस्त वाटतं बघा. पावसात सर्व हिरवगार वातावरण, ढगं बघा, नेचर बघा. प्रत्येक स्पॉट एक टुरिस्ट स्पॉट होतं बघा. ऑफ सीझन आलात की मी पण तुम्हाला फिरवू शकतो. सोबतच सांगतो अजून एक गाडीसुद्धा मार्लेश्वरला पण सोडलेली आहे. म्हणजे आजच्या आज बघा 2 गाड्या बुकिंग आहे आपल्या होमस्टेपासून. तर नेक्स्ट स्पॉट आहे लोकमान्य टिळक बर्थ प्लेस. हे आपला सेकंड स्पॉट आहे रत्नागिरी दर्शनमधला. आणि थर्ड आहे इथूनच बघा 3 मिनिटावर 1 किलोमीटरवर रत्नागिरी मरीन म्युझियम. इकडे बघा लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान. हे सर्व बघा तुम्ही 3:30 4ला 3:30 4ला पण सुरू केलात ना तर संध्याकाळी 7:30 8 7 पर्यंत तुम्ही हे सर्व बघू शकता. तुम्हाला पण दाखवतो मी आता काय काय कुठे कुठे फिरतोय ते. आता कुठे आहे आपण? तर इथे आहे रत्नदुर्गा फोर्ट आणि समोर आहे शिवसृष्टी. तुम्ही रत्नागिरीमध्ये फिरला असाल, पण एक टायमिंगनी सांगतो 4:15ला गाडी ही सुटली आहे. 4 4:15ला. आणि आता 5:45 म्हणजे 1.5 तासात थिबा पॅलेस, ज्याच्यात 10 ते 12 मिनटंच लागली पाहिजे. नंतर त्यांना कुठे नेलं मी? लोकमान्य टिळक आपला बर्थ प्लेस, तिकडे पण 10-12 मिनटंच लागली पाहिजे. नंतर आपण गेलो मरीन ॲक्वेरियमला, 10 ते 15 मिनटं लागली पाहिजे. आणि आता रत्नदुर्गा फोर्ट, ज्याच्यात 15 ते 20 मिनटं लागली पाहिजे. एवढंच वेळ तुम्हाला लागला पाहिजे. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लागलं की तुमचं रत्नागिरी दर्शन प्रॉपर होणार नाही. बघा एवढ्या ह्याच्यात त्यांचं 4थ्या पॉईंटला पोहोचलो आहे. मग आता शिवसृष्टी, नंतर मांडवी बीच, भाटे बीच, आणि झालं तर पाऊस पण होऊ शकतं आत्ताच. बघा असं प्लॅनिंगनी जर तुम्ही गेलात तर सर्व काही होऊ शकतं. आणि प्लॅनिंग करायला आम्ही इथे बसलेलो आहे. ओके, तुम्हाला काही हेल्प हवी असेल की एका स्पॉटला किती वेळ लागतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो. ह्या स्पॉटला एवढाच वेळ लागला पाहिजे, कारण प्रत्येक स्पॉटला मी तरी कमीत कमी इथे गाडी घेऊन 25-30 वेळा आलेलो आहे. आणि प्रत्येक स्पॉट आतून मी 4-5 वेळा बघितलेला आहे. ओके, तर टायमिंग मला माहिती आहे कोणतं कुठे आणि कुठे कुठे काय काय खास खायला मिळतं ना, ते पण मी तुम्हाला सांगू शकतो. रत्नदुर्गा फोर्टच्या लेफ्ट साईडला इकडे तुम्ही एक व्ह्यू बघत चहा पिऊ शकता. बघा रत्नदुर्गा फोर्टला आलात ना, जरा खाली येऊन ना हा व्ह्यू बघा, एकदम छान आहे बघण्यासारखा. आणि आपल्या अरेबियन सीला पण एकदा व्ह्यू द्या, एकदम मस्त. हा व्ह्यू तर बघण्यासारखा रत्नागिरीला आलात की. हे बघा इकडे या साईडला शिवसृष्टी आहे, इकडे फोर्ट आहे. अशा गाड्या खाली जातात. जरा गाडी थांबवायची आणि असं वरती चढून यायचं. आणि हा व्ह्यू पॉईंट मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करेल बघायला, एकदम छान आणि सुंदर. तुम्ही येऊ शकलात तरी नक्कीच बघा, नाही आला तर आपल्या ब्लॉगमध्ये बघा. तिकडे गुफा दिसते तुम्हाला, गुफा तिकडे. हा 50 झालेत बघा, बघा बरोबर 6:50 झालेत. मी आता सनसेटची वेळ आहे बघा. ही आपली मांडवी बीच. चला 4ला सुरू केलं आणि बरोबर आता 7 वाजलेत. 7ला रत्नागिरी दर्शन इकडे संपलं. आता पावसाचे दिवस आहे म्हणून थिबा पॅलेसला लाईट शो बंद केला, नाही तर ह्याच्यानंतर थिबा पॅलेसचा लाईट शो 7:30 ते 8 बघू शकता. आणि 8 साडेआठ पर्यंत तुम्ही होमस्टेला परत येऊ शकता. म्हणजे जे गोष्ट आपण 3 3:30 4ला सुरू करून आपण संध्याकाळी एंड करू शकतो. म्हणजे इव्हनिंग टाइम तुम्ही असं रत्नागिरी दर्शन बघून स्पेंड करू शकता.
चला रत्नागिरी ट्रिपवरून मी आलो. बघा किती मस्त आहे. 4:30ला ट्रिप सुरू झाली, 7:30 आम्ही घरी, म्हणजे 7:45 पर्यंत आम्ही घरी आलेलो आहे. आता रात्रीच्या जेवणाची ऑर्डर. तिथे रात्रीचं जेवण बनत आहे आणि इथे संध्याकाळचा नाश्ता बनतोय. इथे बघा हे आमचं नाश्ता संध्याकाळचा. नाश्ता झाला आहे भजी खाऊन. आता मी नव्हतो तेव्हा सिल्वर रूमला काय काय दिलं तुम्ही? 2 चहा आणि भजी, 2 कॉफी, 2 प्लेट कांदा भजी. तर असं संध्याकाळचं पण तुम्ही आमच्याकडे असं येऊन खाऊ शकता. बाहेरची कांदा भजी मध्ये जो तेल आहे खूप वापरला असेल, पण आपल्याकडे पहिल्यांदाच वापरलेला आहे. एकदाच वापर. ही फ्रेशनेस आपल्याकडे असते. पण आंबा नाही, आता आंबा नाही. हे आंबे मम्मीसाठी स्पेशल आहे. ते असतात ना गोड आंबे, मोठे आंबा. पावसाळी आंबे. एक आंबा अर्धा किलोचा असतो. आता मी आंब्याची झाडं लावणार आहे. हा ना? तेव्हा मी आंब्याची झाडं लावली आणि ते आलेत ना आंबे, तर मी तुम्हाला देणार आंबे. ओके, तोपर्यंत मी खाणार. हा. आता बाहेरून विकत आणून आपल्यालाच खायला लागतो ना. ओके चला आता पण मी उन्हाळ्यात नाही आंबे खात ना, एवढे पावसाळ्यात खाते, कारण ते मला खूप आवडतात आणि ते खराब नसतात. गोड आंबे. हा याला कीड बीड नाही असं कधीच नाही, याला कीड अशी लागलेली. ओके चला आता इथे काय बनतंय? हे पापलेट थाळी. फिश थाली बनते, ज्याचं मॅरिनेशन बघा इकडे झालेलं आहे आणि त्यांना स्टार्टर पण हवंय, ते बनतंय सर्व. ओके, आणि सोबतच आपल्याकडे आज 4 सिल्वर रूम मध्ये जे गेस्ट आले त्यांचा दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस आहे. तर त्यांना आज हवे चिकन. आपल्याकडे काय बनणार आहे? वडे आणि तांदळाच्या भाकऱ्या. हा, तांदळाच्या भाकऱ्या फिश मध्ये, वडे चिकन मध्ये, म्हणजे फिश चिकन पण बनते. 8:30-9च्या मध्ये त्यांना हवाय आणि दुसऱ्या ग्रुपला 9:30ला हवाय. बरोबर. इकडे पिठ मळून तयार करून ठेवले आहे, फक्त वाढताना भाजायचे गरम गरम. चिकन कुठे आपलं? टेम्पटिंग चिकन चिकन हा आहे का? गरम होतोय. एक ताट गरम आहे वरचं, तो हे बघा. वा वा वा, एकदम मस्त चिकन आपलं रेडी होत आहे. जिकडे भात होत आहे. आता वाढून झाल्यावर, ताट रेडी झाल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा ऑफ सीझन वाटतंय का? हे कुठे वाटतंय? चालूच आहे आपल्याकडे बुकिंग. म्हटल्यावर आंबे पण आहे आणि बुकिंग पण आहे. येस चला, तुम्ही पण आंबे खाऊ शकता असं घेऊन. आणि तुम्ही पण आमच्याकडे या. बघा असं फिरण्यासाठी आहे, खाण्यासाठी आहे. आम्ही मेन फिरण्यासारखं तर सगळंच आहे. ते आमच्या इकडे काय सिटीमध्ये पाणी भरत नाही, हाऊर येत नाही. कधी पण आणि कसं पण फिरू शकता. फक्त समुद्रावर जाताना, जेटीवर वगैरे जाताना आरामात जा. त्या समुद्राच्या लाटा येतात ना. तर बुकिंग करा. उलट ही चांगली वेळ आहे असं कोकण बघायला, कारण गर्दी नाहीये कुठेच. हे एवढं जे डिस्टन्स आता आम्ही जे 3 तासात केलंय ना, हे तुम्ही मे महिन्यात डिसेंबर मध्ये आलात ना, ह्यालाच कमीत कमी 5-6 तास झालं. होय, आणि उन्हाळ्यात कसा थकायला होतो. आता दमालाच नाही झालं. दमायलाच नाही झालं. हा चला, आणि जेवण पण पटापट तुम्हाला सर्विंग होईल. तर हेच आमचं जेवण अर्धा 1 तास लेट जातो कधी कधी, जास्त गडबड असल्यावरती. काय केलं हे? काजलनी बघा सर्व ऑनलाईन ऑर्डर केलं. तू ऑनलाईन ऑर्डर केली ते सांगितलं. पूर्ण घर सकाळपासून तिने उठल्यापासून नाश्ता केला आणि ते पूर्ण घर साफ केलं. आणि आज बेडरूम पण आणि हॉल पण. आज वेळ मिळाला ना, कसे स्टाफ होते ना 2, आणि मग जेवण काय एवढं वेगवेगळं असं व्हरायटी नव्हती एवढी. त्यांनी जेवण बनवलं आणि काजलनी साफसफाई केली. मला वेळ मिळाला. साफसफाई केली, नवीन पडदे कालच मागवले. बघा इथून एंट्री होते आणि हा अँगल बघा किती मस्त वाटतंय. आणि हे मी जत्रेतनं घेतलेलं. कुठच्या जत्रेतून? बदलापूरला. हो, मागील महिन्याचा गणपती बसतो ना, तिकडे असं दिसायला बघा एकदम ओरिजिनल वाटतंय. मस्त आहे ना. मस्त, आणि साईज हे मी बघा. ऍक्च्युली तिकडे लावणार होती, आपल्या बाजूला तिकडे, पण मला कंट्रोल नाही झालं. मी लावून टाकला. मग पडदे पण तिकडचे इकडे लावून टाकले. लावण्यासाठीच मागवले. वा, हे नवीन पडदे. हे बरं झालं. सर्व हे फ्लावरची डिझाईन आहे बघ, त्याला पण सनफ्लावरची डिझाईन असल्यामुळे हे सर्व मॅच झालं. हा पोर्शन आहे ना, एकदम मस्त वाटतोय आता. आणि सोफ्यावर पण मागवला, पण तो 1 तारखेला येणार. 1 तारखेला बघायला मिळणार. वा वा, मग आता आपल्याला काय सुधारायची गरज नाही. आता मस्त झालं आपला घर. काय नाही सुधारायचंय अजून 2-3 वर्षानंतर. इथे मी काय करणार आहे माहितीये का? इथे मी बिर्याणी सारखे स्लॅब लावणार आहे, म्हणजे इथेच माणसं जेवायला बसतील अशी. आणि आई ओट्यावर बघणार रात्रीची. इथेच खुर्च्या लावणार. ते बिर्याणीवाले कसे लावतात? खिळा? बापरे, तू काय जादू तोडा करते की काय? खिळा विळा घेऊ दाखव खिशात. आता माझा हात गेला आणि मला लागला. हे कसलं तरी आहे ते. काय ठेवू नको खिशात. मशीन मध्ये गेला तर
मशीन Washing machine. लागला त्याचा काय नाही. तुला कसं लागणार? तूच काढ, तूच ठेवतेस काय नाही, मी काय आता हात असाच घातला आतमध्ये. सिटी वाजायला लागली आता. चला इथे सिटी वाजते. आता तुम्हाला दाखवतो बघा. ते आता पडला ते लाईट वरचा. खा तू, खा चोरून आंबे खा. खा चोरून आंबे खा. दुधू मँगो. मँगो कुकर बंद कर ना. मँगो खातोय आम्ही. मँगो ते आता ते- बाबू आम्ही मँगो खातोय. चला तिथे ताईचा व्हिडिओ कॉल आलाय. आता त्यांनी मला गॅस बंद करायला सांगितलं. पण इकडे भाताचा गॅस बंद करायचा का चिकनचा गॅस बंद करायचा? भाताचा गॅस बंद करायचा का चिकनचा? भाताचा. चला सिटी जास्त झालेली आहे. आणि आमचा हे बघा एवढा यूज झाला की हे पण तुटलं. पण ते मला आणि काजललाच येतं फक्त बंद चालू करतं, बाकी कोणालाच येत नाही ते. बघा अशा फॅमिलीमध्ये तुम्ही आलं पाहिजे. कारण किती हॅपीनेस आहे बघा. मस्त तेवढं जेवण, म्हणूनच इकडे टेस्टी जेवण म्हणतं. या जेवणात काही असं काही वेगळं इन्ग्रेडियंट आम्ही टाकत नाही. सर्व घरगुती, सर्व नॉर्मल, जे तुम्ही सर्व घरी वापरता तेच आम्ही सर्व घरी वापरतो. पण एक जागेची पॉझिटिव्हिटी असते. हव्याचा, जसं बीचच्या बाजूला कसं पाणीपुरी छान वाटते, एक बाजूला अनहायजेनिक ठिकाणी खाण्यापेक्षा बीचवरती छान वाटते, तसंच असतं. घरातलं व्हायब्रेशन छान असलं. हां, मेन आमच्या घरी हे दोघं चांगले कुक आहेत, ती तर एक वेगळी गोष्ट आहे. पण ती पण एक मेन गोष्ट आहे. तरीसुद्धा जेवण आमच्याकडे भरपूर छान बनतं. आणि दुपारचं बघा मटण, आता दुपारी मटण थाली होती, तर तेवढं मटण राहिलेलं आहे ते आता मी खाणार आहे. तुम्हाला पाहिजे तर या खायला. बघा एक मटण राहिलेली आहे. आणि हे काय, हे लिंबू, वरच्या गॅसला लिंबू भरपूर लागतो म्हणून लिंबू जास्त कापून ठेवलेले आहेत. जसं तुम्हाला आवडतं तसं आम्ही करणार आहे. बघा हे वड्याचं पीठ, हे आहे भाकरीचं पीठ, भाकरीसाठी असं वेगवेगळं सर्व असतं. आणि इकडे सोलकढी परत नवीन बनलेली आहे बघा, सोलकढी. इकडे त्यांना बोंबील कुरकुरीत हवे होते तर ते स्टार्टरला, पापलेट हवं आहे ते त्यांना बनवलेलं आहे. असं सर्व आम्ही एफर्ट्स भरपूर घेतो. म्हणून या 3 वर्षात कन्सिस्टंट आमच्याकडे बुकिंग आलेलं आहे. आम्हाला एक बॅनर बोर्ड लावायची गरज पडली नाही. ऑनलाईनमध्ये आम्ही टाकलेलं नाही. सर्व आपल्या फॅमिलीमधूनच सर्व माणसं आपल्याकडे येत राहतात आणि रेफरन्सने थ्रू येत राहतात. हाताला लागला. चला खाऊ मी. दुधू, ए दुधू असेल बघा. ए चोनी, ए चोनी, चला खावा तुम्ही. काय चला आपल्या इकडे चिकन वडे थाली बघा रेडी आहे. 4 चिकन वडे थाली आहे. वडे झाले की ते थाली जातील, तोपर्यंत मी घेऊन जातो वरती. ओके चला. वडे तिकडे 1 प्लेटचे झाले, पण चप्पट असल्यामुळे ते देत नाहीत, जरा फुगलेले वाले दे. चला बघा असं आपलं जेवण एकदम मस्त रेडी आहे. कुरकुरीत बोंबील इकडे एकदम रेडी आहेत. या पटकन तुम्ही एकदम कुरकुरीत बोंबील.